ना टिकटॉक वाले दिसणार ना पबजी वाले असणार. आता मार्केटमध्ये फक्त व्हिडिओ एडिटिंग वालेच गाजणार. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या डीजे प्रसाद रिमिक्स या यूट्यूब चॅनलवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ एडिटिंग लवर स्पेशल होणार आहे. म्हणजे ज्या पण आपल्या मित्रांना व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी खूप आवडते त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जो स्क्रीनवरती एडिटिंग लवर्सचा व्हिडिओ पाहतात तशा प्रकारचा व्हिडिओ आपण कशा पद्धतीने एडिट करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये मी शिकवणार आहे. मित्रांनो, असा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला काइनमास्टर ॲप्लिकेशनची मदत लागणार आहे. त्या ॲप्लिकेशनची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यातून तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण जे पण काही मटेरियल यूज केले म्हणजे ओव्हरले इफेक्ट इमेजेस आपण जे पण काही यूज केले त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यातून तुम्ही ते मटेरियल डाउनलोड करून घ्या. मित्रांनो, मटेरियल आपलं एकदम कॉपीराईट फ्री आहे, त्यामुळे तुम्ही ते मटेरियल कुठे यूज करू शकता. मित्रांनो, मटेरियल डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला मटेरियल ओपन करण्यासाठी पासवर्डची गरज लागणार आहे. तर तो पासवर्ड व्हिडिओमध्ये मी दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओनं स्किप करता पूर्ण पहा. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत मला इंस्टाग्रामवरती फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करून घ्या. आणि तुमच्या ज्या पण काही समस्या असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेजद्वारे विचारू शकता आणि पर्सनली चॅटिंगसुद्धा करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत माझा टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेले एडिटिंग संदर्भातील व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आपल्या चॅनलवरती एकदम साध्या आणि सरळ मराठी भाषेमध्ये एडिटिंग शिकवली जाते. चला तर मग कसलाही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये तुम्हाला ते मधल्या मोठ्या वर्तुळावर म्हणजेच प्लस आयकॉनवर तुम्हाला ठिकाणी क्लिक करायचं आणि पहिला जो रेशो तुम्हाला 16:9 हा रेशो तुम्हाला ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ठिकाणी बॅकग्राऊंडवरती जायचं आणि ब्लॅक बॅकग्राऊंड हा तुम्हाला ठिकाणी सिलेक्ट करून ओके करायचा आणि तो ब्लॅक बॅकग्राऊंड तुम्हाला अशा पद्धतीने वाढवून घ्यायचा आहे 24 सेकंद आणि ओके करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला ठिकाणी व्हिडिओच्या स्टार्टिंग लेवून तुम्हाला ऑडिओवर जायचं आहे आणि तुम्हाला या जेव्हा तुम्ही लेअर घेतली त्याला या ठिकाणी एक ऑडिओ या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ठिकाणी लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि मी जो हा तुम्हाला एडिटिंगचा जो टेक्स्ट दिला आहे तो तुम्हाला ठिकाणी ॲड करून तो असा झूम करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि या ठिकाणी तुम्हाला खाली त्याचं अल्फा ऑपॅसिटीचं ऑप्शन भेटेल, त्यावर क्लिक करून त्याची जी ऑपॅसिटी ती तुम्हाला अशी 29 ठेवायची आणि ओके करायचं. आणि तो जो टेक्स्ट आहे तुम्हाला असा पूर्ण व्हिडिओवरती अशा पद्धतीने अप्लाय करून तुम्ही पाहू शकता की आपलं सॉन्ग जे इथपर्यंतचे तर उर्वरित वरचा जो लेअरचा भाग आहे वरच्या दोन्ही लेअरचा तो तुम्हाला या ठिकाणी कच्च्या बटनावर क्लिक करून ट्रिम टू राईट ऑफ प्ले हेड करून टाकायचा आहे. अशा पद्धतीने तो काढून टाकायचा आहे. काढून टाकल्यानंतर तुम्हाला पुन्हा व्हिडिओच्या स्टार्टिंगला येऊन तुम्हाला या ठिकाणी लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओला एक बॉर्डर इमेज ॲड करायची. मी जी बॉर्डर इमेज दिली ती तुम्हाला या ठिकाणी ॲड करून तुम्हाला ती रोटेट करून घ्यायची आणि तुमच्या हाताच्या साहाय्याने ती तुम्हाला अशी ते बाणाचं चिन्ह दिसतं त्यावर क्लिक करून तुम्हाला ती अशी या व्हिडिओच्या अशा पद्धतीने व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे आणि ओके करायचं. त्याच्यानंतर ती बॉर्डर इमेजसुद्धा आज तुम्हाला अशी पूर्ण व्हिडिओवरती अशा पद्धतीने ॲप्लाय करून घ्यायची आहे आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि मी जो तुम्हाला या ठिकाणी टिकटॉकचा आयकॉन दिला आहे, टिकटॉकचा PNG हा PNG तुम्हाला या ठिकाणी लावून अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित असं ॲडजस्ट करून मध्यभागी या ठिकाणी लावून घ्यायचा आहे आणि ओके करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि हा जो दुसरा मी टेक्स्ट PNG दिला तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून त्याला क्रॉप करायचं, म्हणजे तुम्हाला ॲडजस्ट करण्यामध्ये जास्त प्रॉब्लेम येणार नाही. क्रॉप केल्याच्यानंतर तुम्हाला ओके करायचं आणि तो जो PNG तुम्हाला असा व्यवस्थित या ठिकाणी असा झूम करून लावून घ्यायचं आहे आणि इन ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी स्लाईड डाऊन ही इन ॲनिमेशन द्यायचं आहे आणि बॅक यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्यावरती आउट ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आणि फेड हे आउट ॲनिमेशन द्यायचं आहे आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर हा जो टिकटॉकचा PNG आहे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या टिकटॉकच्या PNGवरती अशा पद्धतीने क्लिक करून इन ॲनिमेशनवरती क्लिक करा, त्याला इन ॲनिमेशन तुम्हाला पॉप द्यायचं आहे, बॅक यायचं आहे आणि आउट ॲनिमेशनवरती क्लिक करून आउट ॲनिमेशन तुम्हाला या ठिकाणी फेड द्यायचं आहे आणि ओके करा. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा व्हिडिओ असा 2 सेकंदापर्यंत असा 2.100 सेकंदापर्यंत असा व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी त्या टिकटॉकच्या PNGवरती क्लिक करून कैचीच्या बटनावर क्लिक करायचं आणि ट्रिम टू राईट ऑफ प्ले हेड करून टाकायचं आहे आणि पुन्हा दुसरा जो PNG टेक्स्ट आहे त्याला पण सेम टू सेम असंच करायचं आहे. त्याच्यानंतर ओके केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पुन्हा लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि जो पबजीचा जो टेक्स्ट PNG आहे आणि जो पबजीचा लोगो PNG तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम अशा पद्धतीने लोगो PNG ॲड करून
तो पण तुम्हाला असं व्यवस्थित या ठिकाणी ॲडजस्ट करून तो ओके करायचा. त्याच्यानंतर पुन्हा लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि जो टेक्स्ट पेज आहे पबजीचा तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून त्याला क्रॉप करायचं आहे. म्हणजे तुम्हाला ॲडजस्ट करण्यामध्ये जास्त प्रॉब्लेम येणार नाही. ओके करायचं आणि पुन्हा तो असा तुम्हाला झूम करून या ठिकाणी व्यवस्थित या ठिकाणी ॲप्लाय करून इन ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आणि स्लाईड डाऊन हे इन ॲनिमेशन त्याला द्यायचं आहे. बॅक यायचं आहे, आउट ॲनिमेशनवरती क्लिक करून फेड आउट ॲनिमेशन द्यायचं आहे. ओके करा. त्याच्यानंतर तुम्हाला हा जो पबजीचा लोगो आहे त्यावरती क्लिक करून तुम्हाला इन ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आणि इन ॲनिमेशन तुम्हाला या ठिकाणी स्केल डाऊन हे द्यायचं आहे. बॅक यायचं आहे आणि आउट ॲनिमेशन तुम्हाला स्केल अप हे द्यायचं आहे आणि ओके करा. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा व्हिडिओ जो आहे असा 4 सेकंदापर्यंत 4.100 4.9899 अशा सेकंदापर्यंत आल्यास नंतर तुम्हाला ते पबजीच्या PNGवरती क्लिक करून कैचीच्या बटनावर क्लिक करून ट्रिम टू राईट ऑफ प्ले हेड करून टाकायचं आहे. त्याच्यानंतर वरचा जो टेक्स्ट पेज आहे त्यालासुद्धा सेम टू सेम अशीच प्रोसेस करायची आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लेअरवरती जायचं आहे आणि या ठिकाणी टेक्स्टचं ऑप्शन भेटतं. त्या टेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून मी जे टेक्स्ट लिहिणार आहे ते टेक्स्ट तुम्हाला या ठिकाणी सेम टू सेम आहे तसं टेक्स्ट तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे. तर मी या ठिकाणी माझं जे टेक्स्ट ते या ठिकाणी लिहित आहे. या टेक्स्टला तुम्हाला या ठिकाणी काही इमोजी वगैरे ॲड करून घ्यायचे आहे. मी जसं टेक्स्टला लिहित आहे तसं तुम्ही सेम टू सेम तसं लिहून घ्या. या ठिकाणी पुन्हा आपण 3 जे इमोजी आहेत अशा पद्धतीने ॲड करून घेऊया आणि ओके करा. त्याच्यानंतर तुम्हाला हे असं झूम करून घ्यायचं आहे आणि हे जे फॉन्टचं ऑप्शन दिसतं त्यावर क्लिक करून डिस्प्लेचं जे फॉन्ट आहे तो तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचा आहे. गेट मोडवरती जाऊन तो फॉन्ट तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. हा फॉन्ट या ठिकाणी ॲड करून तुम्हाला ओके करा किंवा तुम्ही तुमच्या मनाने कोणताही फॉन्ट या ठिकाणी ॲड करू शकता आणि हे तुम्हाला असं थोडं वाढून घ्यायचं आहे. इन ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आणि तुम्हाला या ठिकाणी याला जे लेटर बाय लेटर ही इन ॲनिमेशन तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे आणि त्याची साईज तुम्हाला अशी फुल करून टाकायची आहे आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपलं जे खाली हे सॉन्ग आहे हे निळ्या कलरचं ते आकाशी कलरचं तुम्हाला हे सॉन्गचे हे जे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला लाईन लाईन दिसतं छोट्या छोट्या त्या सॉन्गच्या आपल्या त्या वेव आहेत. तर हे जे सॉन्ग आहे त्यात असं हे थोडा वाढवून तुम्हाला त्या सॉन्गच्या वेव चेक करायच्या आणि हे इथपर्यंत आल्याच नंतर तुम्हाला या ठिकाणी ते असं या ठिकाणी तुम्हाला 10 सेकंदावर तुम्हाला तुमचा बाण घेऊन हा जो मार्केटमध्ये जो टेक्स्ट आहे तुम्हाला कैचीच्या बटनावर क्लिक करून ट्रिम टू राईट ऑफ प्ले हेड करून टाकायचं आहे आणि ओके करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि मी जो तुम्हाला या ठिकाणी स्मोकचा जो व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा. त्याला असं रोटेटच्या बटनावर क्लिक करून तो असा या ठिकाणी तुम्हाला असं रोटेट करून घ्यायचा आहे आणि हा जो बाण आहे त्या बाणाच्या बटनावर क्लिक करून तो तुम्हाला असं व्यवस्थित या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने त्याला थोडं मोठं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मोठं करून घ्यायचं आहे आणि तो तुम्हाला या ठिकाणी कोपऱ्यात या ठिकाणी व्यवस्थित असं ॲड करून तुम्हाला त्याचे असं खाली जाऊन ब्लेंडिंगचं ऑप्शन भेटेल त्यावर क्लिक करून तुम्हाला त्याची ब्लेंडिंग स्क्रीन करायची आहे आणि या ठिकाणी ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तो जो स्मोक आहे तो या ठिकाणी येऊन पुन्हा लेअरवरती जायचं आहे, मीडियावर जायचं आहे आणि दुसरा ओव्हरले इफेक्ट दिला आहे तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून तुम्हाला तो असा झूम करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने झूम करून घ्यायचा आहे. झूम करून घेतल्यानंतर तुम्हाला खाली ब्लेंडिंगचं ऑप्शन भेटेल त्यावर क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी पुन्हा स्क्रीन करायचं आहे. बॅक यायचं आणि त्याचा जो ऑडिओ आहे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ऑडिओ चिन्ह त्यावर क्लिक करून त्याचा ऑडिओ तुम्हाला म्यूट करून टाकायचा आहे. ओके करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी याच्या वेव्ज आहेत आपल्या तर या ठिकाणी आल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 11 सेकंदावरती येऊन 11.269 सेकंदावरती येऊन तुम्हाला या ठिकाणी लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि मी जो हा टेक्स्ट पेज दिला आहे तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे आणि तो जो आहे तो असा पद्धतीने वाढवून घ्यायचा आहे, असा मोठा करून घ्यायचा आहे आणि इन ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जे त्याला या ठिकाणी स्केल अप हे इन ॲनिमेशन तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे किंवा स्केल डाऊन. मी या ठिकाणी स्केल डाऊन इन ॲनिमेशन देत आहे. बॅक घ्यायचं आणि आउट ॲनिमेशन जे आहे तुम्हाला स्केल अप हे द्यायचं आहे अशा पद्धतीने आणि ओके करायचं. तो जो पेज आहे थोडा पुढं घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि त्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आपला जो व्हिडिओ तो अशा पद्धतीने तयार होईल. हे जे पेज घेतले आहे इन ॲनिमेशन आपण जो लेटर बाय लेटर दिलं आहे बॅक यायचं आहे आणि त्याला आउट ॲनिमेशन द्यायचं राहिलं होतं तर तुम्हाला त्या ठिकाणी काउंटर क्लॉकवाईज हे आउट ॲनिमेशन तुम्हाला द्यायचं आहे आणि ओके करायचं आहे.
त्याच्यानंतर आपला जो व्हिडिओ अशा पद्धतीने तयार झालेला असेल. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हा जो लोगो आहे तुम्ही हे जे टेक्स्ट ॲड केलं याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो लोगो आहे यूट्यूबचा किंवा इंस्टाग्राम तुम्हाला जो पण लोगो असेल तो तुम्हाला या ठिकाणी लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे आणि तो लोगो तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तो लोगो घेऊन तो असा तुम्हाला पूर्ण व्हिडिओवरती असा झूम करून घ्यायचा आहे आणि इन ॲनिमेशन त्याला पॉप द्यायचं आहे, बॅक यायचं आहे, ओव्हरऑल ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आणि फ्लेकर हे जे ॲनिमेशन ते द्यायचं आहे, ओके करायचं आणि तो लोगो तुम्हाला असा पूर्ण शेवटपर्यंत घेऊन जायचा आहे. आणि हा जो राहिलेला लोगो आहे तो इथून कट करून टाकायचा आहे अशा पद्धतीने. आणि हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओला तुम्हाला अजून 2 ओव्हरले इफेक्ट ॲड करायचे. ओव्हरले इफेक्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओचा पूर्ण स्टार्टिंग पॉईंट लिहून लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि मी जो तुम्हाला लायटिंगचा ओव्हरले इफेक्ट दिला तो तुम्हाला या ठिकाणी घेऊन तुम्हाला कैचीच्या समोरच्या चौकोनावरती क्लिक करून ऑफच्या समोरच्या चौकोनावरती क्लिक करायचं, बॅक यायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी ब्लेंडिंगच्या ऑप्शनवरती जाऊन स्क्रीन करायचं आहे आणि बॅक यायचे. पुन्हा त्याचा जो ऑडिओ होतो तुम्हाला या ठिकाणी म्यूट करून टाकायचा, ओके करायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि अजून एक जो ओव्हरले इफेक्ट हा तो या ठिकाणी ॲड करून कैची समोरच्या चौकोनावरती क्लिक करून ऑफच्या समोरच्या चौकोनावरती क्लिक करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि त्याचा जो ऑडिओ म्यूट करून बॅक यायचे आणि ब्लेंडिंगच्या ऑप्शनवरती जायचे आणि स्क्रीन करायचे आणि या ठिकाणी ओके करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो यूट्यूबचा किंवा इंस्टाग्रामचा जो पण काही लोगो तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचा होतो तो ॲड करण्यासाठी तुम्हाला लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि जो पण काही लोगो तुमचा तो तुम्ही या ठिकाणी ॲड करून घेऊ शकता. मी या ठिकाणी माझा यूट्यूबचा जो लोगो आहे तो या ठिकाणी अशा पद्धतीने ॲड करून घेत आहे. ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला खाली ब्लेंडिंगचं ऑप्शन भेटेल त्यावर क्लिक करून ओव्हरले करायचे, ओके करायचे आणि तो जो लोगो आहे तो असा पूर्ण व्हिडिओवरती ॲप्लाय करायचा आहे आणि आपला जो व्हिडिओ आहे तो या ठिकाणी एकदम असा रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला सिंपल असा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे म्हणजे मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे. मोबाईलमध्ये सेव्ह करण्यासाठी उजव्या कोपऱ्यातला जो ॲरो आहे त्या ॲरोवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा जो व्हिडिओ या ठिकाणी एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही रेझोल्युशनमध्ये जो व्हिडिओ तो एक्सपोर्ट करून घेऊ शकता. मी माझा हा व्हिडिओ 1440 पिक्सलमध्ये या ठिकाणी एक्सपोर्ट करून घेत आहे.